किती सुंदर आपलं मेकअप पाऊच तयार झालेला आहे। किती सामान याच्यामध्ये राहू शकतं। मेकअपच्या वस्तू, इतर गोष्टी पण ठेवायच्या असेल तर तुम्ही ठेवू शकता। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा। मेकअप पाऊच कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।